मोटरसायकलवरून दारूची वाहतूक करणाऱ्यांवर उरूळ पोलिसांनी कार्यवाही केल्याची घटना काल दिनांक 28 डिसेंबर रोजी घडली. याबाबत प्राप्त माहितीनुसार पोलीस स्टेशन उरळचे ठाणेदार अंतराव वडतकर यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की एक किसम मांजरी फाटाकडून ग्राम मांजरी येथे अवैधरित्या मोटरसायकलवर दारूची वाहतूक करणार आहे. सदर माहिती मिळताच तात्काळ पथकासह ग्राम मांजरी येथे पोहोचून आरोपी रॉकी, राजू, निबोरकार, लहान उमरी, अकोला या अवस्थी यांच्या घराजवळ पांढऱ्या रंगाची नायलॉन पोतळीची तपासणी केली असता त्यामध्ये देशी दारू सकू संत्रा टॅगो प्रीमियमचे 180 ml चे 2 बॉक्स ज्यामध्ये 96 क्वार्टर, क्वार्टरची किंमत 70 रुपये प्रमाणे एकूण 6,720 रुपये व नवीन मोटरसायकल सुझुकी एक्सेस 125 विना नंबरची ग्रे रंगाची नंबर MBS DP 12 DGN 8 C 36 204 किंमत अंदाजे 90,000 असा एकूण 96,720 रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या मिळून आला. सदर मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशनला कलम 65 E महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कार्यवाही पोलीस अंमलदार शैलेश घुगे, सुनील सपकाळ, हरिहर इंगळे यांच्या पथकाने केली.